मंडळी, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज चाललेलो आहेत नळदुर्गची माहिती घेण्यासाठी. आपण आज आता निघालेलो आहेत उस्मानाबादवरून आपण सोलापूर धुळे या हायवे पाहता, तो हायवे आहे इकडं. या हायवेवरून आपल्याला नळदुर्ग किल्ल्यावरती जायचं आहे. तर आपण थेट भेटूया नळदुर्ग किल्ल्यावर. आपला नळदुर्गकडे जाताना असे मोठमोठ्या पवनचक्क्याही भेटतात बघायला. आतमध्ये आल्यापासून नौका जाण्यासाठी आपला असा मार्ग दिलेला आहे. नळदुर्ग हा किल्ला चालुक्य काळातील नळ या राजाने बांधला गेलेला. तसा याचा काय इतिहास आपल्याला कुठं भेटत नाही बघायला, पण असं इतिहासात कुठेतरी लिहिलेलं आहे की या किल्ल्याची बांधणी आहे ती नळराजाने केली. त्यावरूनच या किल्ल्याचे नाव नळदुर्ग असे पडलेले आहे. नळदुर्ग किल्ला बांधण्यासाठी 14 वर्षे लागले होते. हे जे आहे ना ते पूर्णपणे दिसतो तो पूर्ण नळदुर्ग किल्ल्याचाच एरिया आहे. आणि नळदुर्ग किल्ला हा एकदम असा सुव्यवस्थित असा बघण्याचा.
आणि नरमादी धबधबा म्हणलं जातं याला. हे नरमादी धबधबा चालवण्यासाठी बोरी धरण दिसतं ते बोरी धरणातून पाणी सोडलं जातं, तेव्हा ते पूर्णपणे दोन्ही धबधबे चालू राहतात.